Guys, either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied. There is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in जगभर. You can experience here and bring out a reason of your happy life. जेव्हा कोकण आपलंच असा. वैभववाडी तालुका पत्रकार समितीची नूतन कार्यकारिणी जाहीर झाली। यात अध्यक्षपदी कोकणसाद लाईव्हचे प्रतिनिधी श्रीधर साळुंखे यांची फेरनिवड बिनविरोध झाली, तर सचिवपदी मारुती कांबळे यांची बिनविरोध निवड झाली। वैभववाडी तालुका पत्रकार समितीची नूतन कार्यकारिणी जाहीर झाली आहे। यात अध्यक्षपदी कोकणसाद लाईव्हचे प्रतिनिधी श्रीधर साळुंखे यांची फेरनिवड बिनविरोध झाली। तालुका पत्रकार समितीची सभा शासकीय विश्रामगृहात जिल्हा पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष गणेश जेठे आणि उपाध्यक्ष रमेश जोगळे यांच्या उपस्थितीत झाली। यावेळी सहसचिव महेश रावराणे, जिल्हा कार्यकारिणी सदस्य प्रकाश काळे, एकनाथ पवार, उज्ज्वल नारकर, किशोर जैतापकर, नरेंद्र कोलते, स्वप्नील कदम उपस्थित होते। पत्रकार समितीच्या आजच्या बैठकीत श्री जोगळे यांनी समिती निवडीची प्रस्तावना मांडल्यानंतर तालुका पत्रकार समितीच्या माध्यमातून अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि इतर कार्यकारिणी निरीक्षकांसमोर मांडण्यात आली। सर्वानुमते समिती निवड करण्यात आली। उपाध्यक्षपदी मोहन पडवळ, खजिनदारपदी SN पाटील तर सहसचिवपदी स्वप्नील कदम यांची निवड करण्यात आली। निरीक्षक जेठे आणि निरीक्षक जोगळे यांनी वैभववाडी तालुका पत्रकार समितीने बिनविरोध निवडीची परंपरा कायम ठेवल्यामुळे सर्वांचं कौतुक केलं। हीच एकजूट कायम ठेवण्याचं आवाहन देखील त्यांनी केलं। निवडीनंतर तालुकाध्यक्ष साळुंखे यांनी तालुका पत्रकार समितीच्या सर्व सदस्यांना विश्वासात घेऊन ज्येष्ठ मंडळींच्या नेतृत्वाखाली काम केलं जाईल, पत्रकारांच्या हिताचेच निर्णय घेतले जातील असं स्पष्ट केलं। तसेच पत्रकार संघानं अध्यक्षपदासाठी दुसऱ्यांदा संधी दिल्याबद्दल सर्वांचे आभारही मानले। निवडीनंतर साळुंखे आणि सर्व पदाधिकाऱ्यांचे पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन करण्यात आलं। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल।